अहिऱ्यासाठी माणसं ही बघा बसवलेली आहेत. अशी बसा म्हणजे कशी एका साईड. हा बघा डेकोरेशन त्यांच्यासाठीच केलेलं आहे खास. अहिर पाकिटात देवाने यांचा यार मोकळी करा, मळ मोकळी करा यांका अहिर देव. ही बघ जोड्याली बघ, हे थापून देता बायको आणि अंतो काढता. हे बघा काय तयारी आहे बघा नवरा बायकोंची. करूची तयारी. असं कसं माका काय समजत नाही, ताट इथंच भरला. कसं का त्यांनी बुडी घातला नाही, मी बुडी घातलंय काय बघा, मी दाखवतोय. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज गौरी पूजन आणि सगळी वंशाची तयारी चालली आहे. तयारी म्हणजे आता वंश भरतात सगळी महिला मंडळ, म्हणजे आमच्या घरातली खायल्यांच्या घरातली बायका वगैरे वंश भरतात मुंबईवाल्यांपासून, आणि आमची आता घरातली भरतात. तर चला, हे बघा सगळ्यांची वंशाची तयारी चालली आहे. तर मित्रांनो, यावर्षी नवीन वंश वगैरे नाही आहे, त्यामुळे बाकीची जुनी वंश भरलेली आहेत, त्यांची तयारी चालली आहे. आणि अहिऱ्यासाठी माणसं ही बघा बसवलेली आहेत. अशी बसा म्हणजे कशी एका साईड. हा हे बघा डेकोरेशन त्यांच्यासाठीच केलेलं आहे खास. हे बघा वडे अजून होऊची बरोबर केलं सा. आधी काम कोवसान घेतल्यांमध्ये म्हणाला मग काय ते वडे काढूया. अरे वर्षा तुझं अजून झालंच नाही आहे. अगं काय किती वेळ, अरे इतका वेळ तुमचा मेकअप करायला जातो आधी. करतो तयारीच करायला 2-2-3-3 तास झाला. ही बघ सगळी झाली ते. अरे काय, अरे ड्रेस बिस घालायचो. हा बायको तयार झाली एकदम. अरे ये मैशा द्या, ही बघ काय लेख सांगता. ते का म्हटलं वंसाचा की का म्हणता घोळ काय तो ववासणार का. काय मला माझी थोडीशी तरी ठेव. थोडीशी म्हणजे मी नाही ठेवला माहिती आहे ना. एकदा बघितल्यावर लक्षात यायला हवं. आता काय तू चुकीचं आहे मग. एकदा माहिती पडल्यावर पुढे आठवतं का मला सांगायचं असतं. माका विचार, मी तुला पटापट सांगू शकतो. एक ताटात येडो हा ना. हा मग ठेव. हा पाना काढून ठेव 5-5. गणपती पात ठेव, गौरी पात ठेव, माहिती आहे ना सगळं. वर पड्डो ठेव, चांगले असतात कळा नाही की निरंजन ठेव, निवळ पात ठेव. तसे 2 ना तुळशीच्या पुढे नंतर काढून ठेव. आधी ताटावर फडको ताटात निरंजन ताटात ठेवायचं असतं. अरे असं काय बरं जर असं असो हलवायचो ना अजिबात. मी दिसतंय का असं असो मी सांगते अशी तू तशीच राह. हा अशीच राह. निरंजन तर असतं ना बघा. निरंजन असं ठेवायचं नाहीये ते. हे बघ असं ठेव इथे एका साईडला. हा असं ठेव साईड का. आता तुळशी निरंजन घेऊन जा. हा हात चल तुळशीकडे नेतो तुला. चल दाखवतो, मला सगळी माहिती आहे ना. चल आपण जोड्याने फिरूया. चल आता नाही काहीतरी तू सांगत बसशी. तिकडला चल हळू सावकाश. नाजूक आहेस. नाजूक नाही कॅमेऱ्यात मी काय पण बडबडतंय. खाली ठेव ताट. मला सगळी माहिती द्यावी लागते. आधी हळद पिंजर घालायचं असतं. 2 ठेवायचे आहेत. 2 ठेवायचे आहेत. कुठे ठेव ओवाळत निरंजन.
अरे जोड्याने वाईट जरा जोड्याने असा ह्या करा. जोडे आम तर तुम्ही एकटी काय फिरता कसा घे बरोबर मग जोड्याने वाईट जरा फिरता असतं. ही बघ जोड्याने बघ हे थापून देता बायको आणि अंतो काढता. हे बघा काय तयारी आहे बघा नवरा बायकोंची. म्हणजे आमचे सगळे गो ते ऐकणारे नाही हो. सगळं काम करू सारखी आहे. अरे काहीतरी करूची तयारी. तब्येत बरी नाही ना सुनेची म्हणून वाट बघ. होय तर तुका किती घे काळजी काय. तरी बघा सगळी तयारी चालली आहे. रेखा की मत्ती केली आहे सुनेच्या मत्ती केली आहे ही बघा. हा पान नाही खाल्ले ना आता आलोय तर काल तोंडात हा खाऊन घराकडे खाऊन येलंय पान पाहिला. मग ता पहिला काम करतलस तू. ही दुसरी सासू इली ती बघ बघ साशी मदत ती केली काय. दुसरा काय तर करू का. तिसरी सासू साशी मदती केली हे बघा. वा वाटत तर ना साशी असे. ही बाई गेली सासू. अरे अरे काय वरती वरती ठेवीन मी तुला आता उचलीन मी. हा जास्त मस्ती करायची नाही हा. तकडे बैलाच्या पुढ्यात तेतल. काय ग काय ग आलीस. मला अरे आलीस वाटलं. कुठे होतीस कुठे अजून. अरे कधीची वाट बघतोय. काय ग तब्येत बरोबर नाहीये. हा तेव्हा जेव. हे तू पाणी कसं आलं. अरे हे बघा अरे वा हे बघा आई किती वेळात भजी काढले बाबा माझे. जेवण करणार ऐक जेवण करू ऐकणार नाही. हे अजून ओसायचे आहेत अजून वेळ आहे त्यांना. आणि आज त्यांची तब्येत पण बरी नाही हो ना. त्यामुळे सगळी गडबड आहे. बाहेर तरच मग किती वेळ. काय ले ए काय का आला. एकदा एकदा हस रे. घाला हात लावू नको. घाला हात लावलंस की तो रडणार. मी हा बदलले. या बघ काढलं चालूच आहे व्हिडिओच चालू आहे. मग बोललेला जाऊ काय मेन फोटो नाही फोटो. मग झाला होतच काय अजून. तयारी होती जेवणाचं मेन मेन होत. आणि त्याच्यात सांग मी कपडे वाळत गेले. ही कपडे धुवून केली. तयारी चालू. तरी काका तुमका मदत करीत होते. किती भरपूर बघलंय मी बाहेर सगळा काढीत होते. अयर अयर पाकिटात देवाने यांचा यार मोकळी करा. मळ मोकळी करा यांका अयर देव. बाहेर आरच चालू आहे. वळवळी तळतात. वा खतरनाक मोठं घेता
भजी पण पापड वा. आजारी असताना एवढे मेनू म्हणजे तू बरा असतस तर काय केलं असतंस हा. आणखी काय काय केलं असतं तरी आजारी आहे ना. मग तुझं डीम झालं आवाज डीम आहे तुझं खतरनाक का. ए हौशीन मेनू बघ काय काय केलं ना. आठवडे वडे मालपोहे मालपोहे पण मग सांगतच नाही आता. वाटाण्याची भाजी आणि भोपळे मिरचीची भाजी आहे. वा खाऊ केव काय माझा तुझ्याकडे देऊ काय आळूवडे बिडे खाऊ आता. आर्थिक नव्हतं आर्थिक होतं नव्हतो काय आर्थिक होतं चालू व्हायच्या होत हळी होतोय मी तू उतर गेला होता बघलं ना. ओशनची सुरुवात. हो आरू झाल्याच्या देव मिळत नाही ना होते. आज यायचो पण नंबर हा. आमचं काय नाही आमचं फक्त एकच तुझ्या हातात कोण नाही ना. सासरींचं ना हे सगळे हे मोठी होतात त्याच्या ना. हातात बघा. असं अच्छा मग वाचलं तू हे आपलं टेन्शन आहे आपलं चालीवर काम. काय देत असता बघतोय मी म्हणून थांबलंय. लय विचार पाकिट भरलंच वाटतं. काय असं वापरून पडा हा. व्यवस्थित. ही जाम हुशार आहे. माझं शिक्षण करायला तरी जमणार नाही. अरे काय सुटत की नाही. अरे ते बंदे असले तर सुट्टी कशा करतात ते खिशातल्या खिशात करून लक्ष ठेवायचे असतात. म्हणजे कोणाला काही सांगण्याचं टेन्शन कसं बरोबर ना गं? भारी लोक आपलं विचार आहे तुमचा विषय टेन्शन ना आपला काय? सुट्टे करीत बसा नको. तुझ्या हातात कोण थांब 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 ए तुझ्या हातात कोण दुसरं देणार नाही पण ह्या बाकीच्यांच्या हातात देणार. ह्या पण कोणाच्या तिकायचे ते बघा जमा केले बाबा किती सोय करूची लागता होय सुट्ट्या पैशांची. गडबड बघा काय आत औषधाची. हे हय काय मारामारी कसली. मारामारी नाही हय मारामारी नाही. यांचं पण औषधाचा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही. आणि आमच्या बरोबर होते. हा मी काय करायचं हुशारच आहे. बाळा काय झालं. हो गरम झालं. ये गर्दीच मॉक झालं गरम नाही तर काय होणार. येऊ काय चालला तर बघ काय चाललं तास बघता आता एवढी माणसं काही सुनी काय करतो तुम्ही. हे बघ पोरगी बघ किती की मॉ बघता पाना निघाला. दिसता दिसता हय. अरे काय बाय समान नागरिक आहे हय मुंबईवाला जोडप्या. बरोबर. नाही रे. अरे येऊ मुंबईची सुट्ट्याच करून घेऊन सांगायला हवं ना. म्हणत असेल एवढ्या गोंधळात विनू आणि भावना काय आता आमचा अजून उत्सव आम्ही भरलेलो नाही म्हणून त्या गोंधळात नाही. भावना हे गडबडीत या बघा हा जेवणाच्या गडबडीत आता. मग तू कधी भरणार ओसा. ओके. अरे आपल्याकडे काय ते गोल गोल काय आहे तिकडे. भज्या आहेत आपल्याकडे आज वड्या आहेत सांबार आहे 2 प्रकारच्या भाज्या आहेत अजून पापड आहे. गोल भजी केलेली आहे. येस मिरची काय होते तळलेली मिरच्या होते पण आहेत आज. काय बाबा हे मेनू घेतलंच की नाही मिरची मिरची. आज मेनू भरपूर आहे. तुमचं जिल वाकान बघता बाबा किती पैसे ठेवतो. सुट्टे करून दे त्याच्याकडे तो बरोबर काढून देते की. अरे बघ मजा मग तुमची आज. हा
असं कसं माका काय समजत नाही ताट इथंच भरला होय मग बुडी घालते असं का कसं का त्यांनी बुडी घातल्याने मी बुडी घातलंय काय बघा मी दाखवतोय टाकी लय भारी आहे माझ्याकडे अजून काहीच नाही बुवा अजून इले नाही बुवा अजून इले ताय तू पण धरून दोनवले मान असता येऊ होय आणि लहान मोठं बघायचं ना ए पुढच्या टायमात स्कॅनर घेऊन यावा स्कॅनर ठेवायचो हा ए स्कॅनर बनवून द्या सगळ्या हा बनवून द्या अरे ठेवलात की आपला टुक केला की झाला झालं ही बघा ही दडून ठेवलं ही हुशार जाम आहे तर अशा प्रकारे सगळ्यांच्या हातात वंशे वगैरे देऊन देण्याचा कार्यक्रम झालेलो आता फक्त गौरीक निवेद दाखवणार आणि मग रात्री गौरीचं जागर हे काकी फुगडे घालूच्यात माहिती आहेत ना साडी नेसा नाही म्हणा उवारी आता तुका सांगायचं काम केलं हो ना ग फुगडे आहेत ना ती बघ आहे तसा मेनू करूचो म्हणून काय तर बघ सांगा निवेद दाखवतात काका आज गौरी गणपतीचं निवेद एकाच पानावर आहे अरे तू कधी आलीस हां मुंबईतून डायरेक्ट आत्ताच उतरली बरं आहे काय रे निवेद काय दाखवतो मुंबईला एक चान्स मुंबईवाल्यांका चान्स भारी आहे काय रे ए अरे तो यांच्याकडे जात नाही सावळ्या माणसाकडे काळा जात नाही तो गोऱ्या माणसाकडे लगेच जातो विचार त्याला अरे बघ येणार तो लगेच कारण त्याला खेळ वेगळे शिकवलेले आहेत हा ही बघा समृद्धी वर्षाच्या काय काय ते माहिती आहे मामाची मुलगी म्हणून सांगत होती एवढं डिस्क्रिप्शन मग कळणार कशी तू थांबा वडू वडू खाताय आधी चावतोय बोला सुधारत नाही तर अशा प्रकारे मित्रांनो हे बघा निवेद दाखवून झालं आणि आता जेवचो प्रोग्राम मेन हे बघा जेव बसला जोरात आहे एकदम जोरात एक वाढपी काही गेलो तर पशारच झालो काय हे बघा काय काय पदार्थ बघा मगाशी विनून सांगितले ना पदार्थ काय काय आहेत ते. तर चला तुम्ही पण जेव केव्हा आणि आम्ही पण जेवतो गणपती म्हटल्यावर पदार्थ मापला पण गणपती दाखल फक्त वासाचं झाली बाकी जागा आपल्यासाठी ना बाबल्यापेक्षा ह्यो ह्यो बघा मिरच्या बघा किती घेतल्या पुढे आणि त्या अरे काय हो करत तू कायच नाही आवाज कोण बसताना हा वडे तळतो की अजून सारंग तुझा आवाज ऐकलाय आणि त्याकडे सांभाळूक दिला आम्ही त्याका तर चला इथेच थांबूया बाय बाय